मस्तपैकी बघा कशी रटमट्टा ताज्या ताज्या हिरव्यागार बांगड्याची कढी खाव किती मजा येतली. भात आणि माशाची कढी. मस्तपैकी झणझणीत अशी माशाची कढी सुंदर भाताबरोबर. नमस्कार मंडळी, मी गेले वेंगुर्ल्याच्या समुद्रावर. तर मग मस्तपैकी बघा ताजे फडफडी नुकते इलेले रापणी अगदी समुद्रातून होडी वरती येऊ आणि असे मासे काढून म्हणजे हाडलेले एकदम ताजे ताजे फडफडी. हे बघा हिरव्या पाटीचे बांगडे असतात आणि हे बांगडे इतके चविष्ट लागतात ना, तर मस्तच लागतात हे बांगडे. हे बांगडे ना मी आली मासे मिळत नाही, भरपूर पाऊस लागा म्हणा, पण आता मासे बारीक बारीक चालू झालेले असतात. त्याच्यात हे आजच बांगडे इले आणि ते बांगडे मी घेऊन इले. तर ह्याचा मी तिकला करतले मस्तपैकी, म्हणजे कढी करतले भाताबरोबर. आणि असं पेढी आहे बघा, हे पण ताजे फडफडीत असे चकचकीत पेढी असते बघा. आता मासे समुद्राचे खाव काय हरकत नाही, तर पहिल्या पावसात मासे खाणत नाही कारण घाण गुण व्हावा निघलेली असतात. तरी आता मासे स्वच्छ झाले आणि पेढी असं ते मी तव्यावर टाकतले बघा. ताजे फडफडीत असे मासे असतात एकदम मस्तपैकी. तर चला, तर आधी मी सुटी करून घेतो हे मासे. आम्ही म्हणतो सुटी करून घेतो मासे, कारण यांची खवळा बिवळा काढू गई कापू गई आणि नंतर त्याचा तिकला करू घ्या. चला तर आता सुटी करूया मासे मस्तपैकी. आज खूप दिवसांनी मासे गावलेत आणि 2 गाय जास्त जातले, तुम्ही पण जेव घ्या. आमची मांजरा वळवळली सध्या माशांका. मासे बंद होते, आम्ही का हाडू ना समुद्रावरचे मासे आली. बरेच दिवस मासे हाडू नाही आणि खूप दिवसांनी मासे गावले होत आणि मस्तपैकी कसले बांगडे होते बघा, करकरीत मस्त. बा थांब घालतलंय, चल उठ बाजूक राहू, खवळा उडावतली. चल आधी ये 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 बिलू ये ये. कोंबडी सुद्धा मासे खातो. हो तुका नको असा का? घेऊ गो. तिखट आंबट झणझणीत अशी सार करू काय. एकदम सार पातळ आहे ना आणि जाड आहे ना, असा चटणी कसा तिखला कसा. आमका कोकणात मासे म्हणजे एक नंबर. मासे भात असा हे आमचं जेवण असता. तर हे मासे ना मी सगळे साफ करून घेतो आणि साफ करून घेतल्यावर तुमका चटणी करताना दाखवतो. हे मासे असत ना ते मी साफ करून असे तुकडे करून घेतले. हे बघा, एका बांगड्याचे 2-3 तुकडे झाले, असे तुकडे करून घेतले आणि हे बाजूचे असत एका चीर मारून घेतले. नंतर मसाला मीठ लावताना हे मासे मी साफ करून धुवून घेतले. आता माशासाठी लागणारा वाटा हे बघा, ओला खोबरा असा, कांदो असा, ही तिरफळ असत 7-8, कोथिंबीरचे देठ असत, धने असत आणि बेडगी मिरची असा. आमका बेडगी मिरची पुरे जाता. आम्ही आणि कसली ह्याच्यात मिरची घालणार ना, कारण आमका तिखट होया तितक्याच आम्ही तिखट करतो. आणि त्याच्यानंतर फोडणी कांदो, टोमॅटो, बांगड्याच्या कढी एक जरा टोमॅटो आंबटपणा बरी जाता कढी चटणी आणि वरसून शिवरून घालू कोथिंबीर. तर इतक्या साहित्य असा ह्या मी आता वाटून घेतले आणि त्याच्यानंतर मी तुमका करताना दाखवतोय बांगड्याचा तिखला. ह्या मी आता पाट्यावर वाटून घेतोय. हे असं भाजूचे पेडवे, तर ह्याका मी आता मीठ लावून घेतोय. थोडीशी हळद आणि ह्यो टाकतोय मी आगळ. आगळ बरं लाल भडक. आगळ आणि मीठ बरं लागावं या माशांका, म्हणजे मासे भाजलेले म्हणा किंवा कढी येतली रुचकर लागतो. हे असा लाल तिखट आणि हो मालवणी मसाला भाजको. असं तुम्ही मसाला घालून बघा आणि मासे खाऊन बघा आणि मला सांगा कसे मासे लागतात ते. थोडं तरी मालवणी भाजको मसालो ह्या माशात घालायचो भाजूच्या. मासे असतात ना ते चविष्ट लागतात.
नुसत्या मिरची पावडरीच्या मासे बरे नाही लागणार, तुम्ही मुद्दाम करून बघा. मी आता बांगड्याची कढी करतलो ह्या कुंडल्यात. कुंडला ठेवतोय मी चुलीवर. मी आता फोडणीत तेल टाकतोय. मी आता कांदो फोडणीत टाकतोय. मी कांदो टाकलोय. कांदो आता भाजलो हो, टोमॅटो टाकतोय. आता ह्याच्यातच मी ही वाटलेली चटणी टाकतोय. माका किती आता जाड पातळ होय ना तसा मी आता पाणी घालतले. अजून थोडंसं पाणी घालते. मस्त इथे माशाचं टिकला. पूर्वी काय हो, मासेवाली आहेत सकाळचे पेपारा करून लोकांमध्ये खूप घेऊन बाहेर पडत माशांका. आता ते मासेवाले कमी झाले. अजून तसे मासे मरणार नाही ना, तर एक दोन येतो. आता मासे पुढे मरायला लागले ना, त्यामुळे मासेवाले येते मासे घेऊन. मी आता चवीपुरता मीठ टाकते. मीठ टाकला का चव वाटता माशाची. त्याच्यातच आता सॉल्ट टाकून घेतोय. आंबट कढी बरी लागता. आंबट तिखट मस्त चव येतं जेवणात. ह्या चटणीत ना मी आता हे ताजे मासे सोडतले. कसे मस्तपैकी असे बांगडे असे तर तरी तसे ताजे हिरवेगार हे ताजे मासे असे समुद्रापासून आणले ना, तिची कढी म्हणा चटणी म्हणा इतकी सुंदर होता ना. आणि चवीक काय लागता भारी. बाजारात येतो ते बाजारातले काय बरभातले मासे असतं, एकदम ताजे नसतं. पण समुद्रावर जाऊन जेव्हा आपण हाडतो ना, त्या माशांका जी चव असता ना ती सुंदरच चव असता. मी आता ह्याच्यावर उकळी येईसर झाकण ठेवते आणि ऑफ करते. 10,000 सबस्क्रायबर झाले तर ह्या 10,000 सबस्क्रायबर जास्त जो मला जो वाटतो तो तुमचो असा तर धन्यवाद. म्हणजे असो प्रतिसाद देतात म्हणा आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा. खूप बरा वाटला 10,000 सबस्क्रायबर झाल्याबद्दल. तर एक माका कमेंट होती, ही चूल असा ना थंयसर ही खिडकी आते का काच असा काय ह्या ओपन असा. तर ह्या ना ओपन असा बघा. ही चूल असा आणि ती बाहेरची जागा आहे ना तिच्यात आणि या चुलीत खूप अंतर असा. त्याच्यानंतर ही बघा थंयसर ते असा म्हणजे ह्याचं चौतुलो असा, त्याच्यानंतर चूल असा. तर ह्या ओपन असा कारण चुलीचो धूर असताना तो बाहेर जाण्यासाठी. आणि आम्ही काय करतो, आम्ही हयसर जेव्हा असतो करतो खातो तिथपर्यंत ह्या जरा ओपन ठेवतो. आणि आम्ही ज्यावेळी घरात जातो हयसून ना त्यावेळी ह्या आम्ही बाहेरून ना झाकण असा या प्लॅस्टिकचा त्या झाकण लावतो. आणि कशी सिमेंटची सीट असा म्हणजे हयसर लावण्यासाठी. तर या पूर्ण ना पॅक असता आतमध्ये म्हणजे कोणी येऊचा नाही असा ह्या असा. तर हे काच नाही ओपन असा. धूर तर बाहेर जाऊ ना हयसून थोडं राहता पण धूर बाहेर जाता आणि बाहेरची हवा ती माका जेवण करताना हय बरे मिळता म्हणून हे असा ओपन ठेवला ना असा. आणि खावची गोष्टी वगैरे असतात ना ते आम्ही हयसर उघडे काही ठेवणं ना, मसालो म्हणा किंवा मीठ म्हणा असं आम्ही पाणी बिणी काहीही असा उघडा ठेवणं ना. आम्ही हयसर असतो त्यावेळीच आमचं हयसर व्यवस्थित म्हणजे लक्ष असतं आमचं. तर असा असा या तर बघूया कढी उमाळली का भूक लागली या जोरात. बघा मस्तपैकी कढी उकळीली. त्याच्यात मी आता कोथिंबीर टाकतले थोडी. म्हणजे अशी कोथिंबीर टाकली ना का लागता बरी चव लागता या कढीयेक. म्हणजे कोथिंबीरीची चव जी असता ना ती ह्या कढीयेक उतरता. हे वाटपातही टाकलंय. ही बघा ही कढी तर उकाळली. अजून म्हणजे 4 तर वाजत दिले. म्हणजे आता संध्याकाळ झालेली आहे तरी अजून आम्ही जेवू नाही असो. मस्तपैकी बघा कशी रटमट्टा ताज्या ताज्या हिरव्यागार बांगड्याची कढी. खाव किती मजा येतली. भात आणि माशाची कढी.
माशाबरोबर जेव किती मजा येता ना, म्हणजे असं बोलतानाच वाटतं कधी एकदा करीन आणि कधी जेन असं जाता. बाकी म्हणजे असा विशेष काय नसता, पण जेव्हा वार असता ना, बुधवार असता, रविवार असता, तेव्हा मासे म्हटले ना काय अजून जरा म्हणजे माणसाक ना मासे खाणाऱ्यांका तरी म्हणजे आतून असा बरा वाटता, आनंद जाता. आज मासे असतले माका तर वाटतं असा. मस्तपैकी माशाची कढी रटमटली, अशी माशाची कढी रटमटा होई आणि ती बरीशी जावई. तरी आता शिजली मी उतरून घेते. आता वरसून वाच कोथिंबीर टाकते आणि ह्याच्यावर झाकण ठेवते. सोमते ह्याच्यावर मासे भाजूक येते. पेडवे जे मीठाक लावून ठेवलंय, मीठ मसाला लावलाय ना, ते हातावर टाकतले. नवीन चूल घातल्यापासून ह्यो पहिलोच माशाचा व्हिडिओ ह्या चुलीवर करतोय मी. आता ह्याच्या आधी माशाचे व्हिडिओ मी खूप केलाय, पण ह्या चुलीवर पहिलोच व्हिडिओ असा. तर कसं असता, माशाची कढी केली ना, मनाक समाधान नसता. ते मासे भाजलेले होय, परत तळलेले मासे होय, तो योग तरी असा ना, पण तो होय म्हणून हे मी तळूचे म्हणजे मासे भाजूचो घाट घातलाय. तर तव्यावर मी तेल घालतोय. तेल मी माशांका जास्त घालणार ना, कारण आपल्या जीवाक हानिकारक असतात. कमी तेलात मासो भाजूचो असता. भाजताना बरोबर भाजायचो आलटून पलटून. हे बघा, तो तांदळाचो भरड असा, म्हणजे तांदळाचो रवो काढलाय मी. तांदळाचो रवो जरा आपल्या शरीराक बरो असता. हे बघा, तांदूळ ना मिक्सराक लाव गये, आता जात्यावर भरडू गये आणि याचो रवो काढू गये. ह्याच्यात मसालो घातलाय मी, जरासा मीठ टाकलंय आणि ह्याच्यात आता मासे मी घोळवतले आणि त्या तेलात परततले. हे बघा, माशांका मस्तपैकी मीठ मसालो लागलो. ह्याच्यात आता मी ते घोळवतोय, मस्तपैकी चुरचुरीत असे भाजतय. पेडवे ना हे कढयेत पण चटणी बरी जाता आणि ह्याची कढी सुद्धा सुंदर जाता. पण मला बांगड्याची कढी खाऊची होती म्हणून हे पेडवे मी तव्यावर घालतोय. चुरचुरीत बरे असे कुरकुरीत भाजू गये. आता हे उरलेलो जो तांदळाचा रवा असता ना, तो असं काय करायचं, डब्यात भरायचो आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचो. काय तो परतच्या टायमाला जेव्हा मासे भाजतलो तेव्हा येऊन मिळतात, तो फुकट जाणार ना. ते बघा, चुरचुरी जशी मासे भाजली. भाज्या वेळ लागणार नाही, बरी हात पेटा घ्यायची बघतो. आणि चुलीवरचा केलेला असताना आता इतक्या चवीक लागता, मस्त लागता जेवण चुलीवरचा. हे बघा, मी एका वाटेन परतलं, म्हणजे एका वाटेन भाजले. आता हे परत मी पलटून भाजूक टाकले. तर हे आता मी भाजून घेतो आणि भाजले का तुमका दाखवते. मस्तपैकी झणझणीत अशी माशाची कढी, सुंदर भाताबरोबर. बघ थांब, आता तोंडात भाजलेलो मासो. जेव्हा तर बांगड्याची कढी खाऊ मस्तपैकी ताज्या फडफडीत वेंगुर्ल्याच्या बांगड्याची कढी केलंय मी. आणि हे पेडवे भाजलंय तव्यावर. सोलकढी असा, कढीबरोबर भात असा, आंब्याची फोड असा. सध्या आंबे येतात तोतापुरी, मस्तपैकी बेत असा. तर तुम्ही जेव घ्या आणि तुमका असे बांगडे गावले तर तुम्ही घेऊन या. आणि हो माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मी आता जेवतोय, तुम्ही पण जेव घ्या. मला भूक लागली आणि संध्याकाळचे वाजले 4.
मस्त सुंदर ताजे ताजे फडफडीत मासे, त्याची चटणी आणि पडी काय सुंदरच झाली.